रामकृष्ण हरी. तरी तीही देही विसरोनी वैर, नांदती साचार ऐक्य भावे. नवे एवढेच निज गुणे एक, होतसे पोषक दुजे याते. ऐसी एकमेका पटेना तयांची, होय मैत्री साची जेणे धैर्य. तया धैर्यासीच धृती ऐसे जाण, संघाताची खूण सांगू आता. तोची पार्था येथ संघात केवळ, जीवासह मेळ छत्तीसांचा. तुझ लागी ऐसे छत्तीसही भेद, करोनी विशद सांगितले. क्षेत्र ऐसे नाव यासीच सर्वथा, असे पंडुसुता प्रसिद्ध जे. धनंजयाचा धुरा इत्यादिक, रथाची अनेक अंगे जिका. त्यांच्या समूहास रथ ऐसे नाव, सर्व अवयव तोची देह. गज तुरुंगाचा जोका समुदाय, तया नाव होय सेना ऐसे. किंवा अक्षरांच्या समुदायीच, वाक्य ऐसे साच बोलती गा. ना तरी सकळ मेघांचा जो मेळ, तयासे आभाळ नाव देती. किंवा नाना लोक समूहास जैसे, पार्था जग ऐसे संबोधिती. मिळता एकत्र तेल वात अग्नी, तया नाम जनी दीप ऐसे. तैसी छत्तीसही मिळता एकत्र, तयासीच क्षेत्र बोलती गा. राबताच येथे पाप पुण्य पिके, म्हणून कौतुके क्षेत्र म्हणू. कोणी यासी देह ऐसे नाम देती, नामासी तो मिती नाही याच्या. परब्रह्मा अलीकडे येथे, होते आणि जाते जे जे काही. चराचराधिक अर्जुन समस्त, जाणते निभ्रांत क्षेत्रची हे. परिसुर नर स्पर्श ऐशा भिन्न, योनी होती गुण कर्मसंगे. तोची गुणत्रय विभाग साचार, तुझ सविस्तर पुढे सांगू. विकारांसहित क्षेत्राचे वर्णन, विस्तारे करून केले येथे. तरी पार्था ऐक उदार जे ज्ञान, तयाचे वर्णन करू आता. अगायोगी जन गिळती गगन, लाभावे जे ज्ञान म्हणून या. जया ज्ञानासाठी स्वर्गाची बिकट, जाती आडवाट ओलांडून. नाही तया लागी सिद्धीचीही चाड, धरिती ना भीड रुद्धीची ते. आणि योगा ऐसी साधना दुर्घट, परी तेही कष्ट लेखितीना. जया ज्ञानासाठी तपोनिधी कोणी, जाती ओलांडिनी तपोदुर्ग. तेवी याची साठी कोणी कोटी कोटी, सांग अनुष्ठिती यज्ञ त्याग. कर्मफल त्याग करोनिया कोणी, काढिती खणोनी कर्मवल्ली. कोणी सुषुम्नेच्या गुप्तपंथे जाती, कोणी आचरिती भक्ती मार्ग. वेदवृक्षाची या कोणी पानोपाने, हिंडता ती ज्ञाने मुनीश्वर. जया ज्ञानासाठी ऐसे उत्कंठित, गुरुसेवा व्रत स्वीकारोनी. कोणी श्रद्धावंत आपुले जीवन, सुखे ओवाळून टाकीती गा. लाभता जे ज्ञान अविद्या नासून, जीव होयलीन परब्रह्मी. प्रवृत्तीचे पाय मोडोनी जे टाकी, तेवी दारे झाकी इंद्रियांची. मनाचे दारिद्र्य नाहीसे करोन, टाकी जे गिळोन द्वैता लागी. लाभता जे ज्ञान सर्वत्र सुकाळ, होय सर्व काळ अद्वैताचा. महामोहाते जे टाकीते ग्रासून, मदाचा मोडून मागमोस. संकल्पाचा पंक स्वभावे धुवून, करी उन्मलून संसाराचे. उरू देईना जे भाव अपपर, ज्ञेय अनावर वेटाळोनी. जया ज्ञानाची या प्रकाश करून, बुद्धीचे लोचन उघडती. तेवी लाभता जे जीव निरंतर, लोळे दवदांवर आनंदाच्या. ऐसे पावित्र्याचे एक जे निधान, विटाळले मन शुद्ध करी. जीवोपाधिरूप क्षयरोगातून, सोडवी जे ज्ञान आत्म्या लागी. नवे निरूपण करावया जोगे, परी ते प्रसंगे निरूपीन. ऐकता बुद्धीसी मग आकळेल, एरवी दिसेल ऐसे नाही. मग त्याची ज्ञान जेधवा किरीटी, देही निज भक्ती प्रकटवी. होय दृष्टीसी ही तेधवा दर्शन, व्यापारावरून इंद्रियांच्या. वृक्षवल्लरींचे टवटवीतपण, दावी आगमन वसंताचे. तैसे ज्ञानी याचे इंद्रिय व्यापार, दाविती साचार ज्ञान लोका. वृक्ष मुळा लागी खाली मिळे नीर, कळे ते बाहेर पानोपानी. ना तरी भूमीचे आकळे मार्दव, पाहोनी लवलव अंकुराची. श्रेष्ठ कुलीनांचे किंवा थोरपण, आचारावरून कळे जैसे. ना तरी सत्कार सामुग्री पाहून, स्नेहाचे लक्षण जाणू येई. किंवा दर्शनेच होय समाधान, तेथे पुण्यजन ओळखू ये. ना तरी केळीत कापूर जो झाला, जेवी जाणवला परिमळे. किंवा भिंगातील दीपाचा प्रकाश, सर्वही बाजूस फाके जैसा.
तैसी अंतरात होता ज्ञानप्राप्ती, देही उमटती लक्षणे जी. सांगेन ती आता ऐक धनंजया, भले देवोनिया अवधान. व्हावी कोणासंगे आपुली तुलना, जयाचिया मना रुचे नाहे. सज्जन म्हणून वाखाणीला कोणी, तरी ते ऐकोनी भार वाटे. मान्यपणे जय ज्यासी दिला कोणी मान, अंगीचे सद्गुण वर्णोनिया. आणि लोका माझी महंत म्हणून, झाली नावाजणी योग्यतेची. तरी तेणे चित्ती गजबजे कैसा, व्याधे मृग जैसा आडविला. किंवा बाहुबळे तरू जाता कोणी, जावे अडकोनी भोवऱ्यात. तैसा सन्माने जो पडे संकटात, अंगी नाही घेत थोरपण. आपुला लौकिक ऐकू नये कानी, पूज्यता नयनी पाहू नये. अमुका हा थोर महंत म्हणून, लोका आठवण होऊ नये. ऐसे जेथे वाटे तेथे सत्काराचा आणि आदराचा काय पाड. पूज्य भावे कोणी करिता वंदन, मरडा समान वाटे जया. बृहस्पती ऐसी सर्वज्ञता थोर, तयासी साचार लाभताही. आपला लौकिक न व्हावा म्हणून, वेड पांघरून जगी राहे. चातुर्य लफवी महत्व हारवी, वेडी व मिरवी आवडीने. लौकिकाचा खेद शास्त्रांचा कंटाळा, जया वाटे भला स्वस्तपणा. जगे अवज्ञावे ऐसी इच्छा जीवी, सोय ना धरावी आप्तवर्गे. अंगीहीनतेचे भूषण होईल, लीनता बाणेल तेची करी. जगी हा जिवंत आहे की नाहीच, लोकांसी हे साच कळावेना. ऐसे जिणे व्हावे हीच आशा भारी, स्वभावे अंतरी जयाचिया. हिंडे फिरे की हा वाऱ्या सवे जाय, ऐसी भ्रांती होय लोका लागी. आपले अस्तित्व कळू नये लोका, नामरूप जे का तेही लोपो. भिवू नये कोणी जगी आपणास, ऐसेची नवस करी जो का. जनहीन स्थान वाटे जणू प्राण, नित्य रममाण एकांती जो. जयाचे सख्यत्व जुळे वायुपाशी, बैसे गगनाशी बोलत जो. जीवे प्राणे झाणे आवडती जया, फार धनंजया काय सांगू. देखसी ही चिन्हे जयाची ठाई, तया झाली पायी ज्ञानप्राप्ती. ज्ञानाची ठाई अमानित्व कैसे, तुझं येणे मिशे दाखविले. आता पंडुसुता अदंबाची गुण, देऊ दाखवून तुझ लागी. तरी अवधारी अदंबित्व ऐसे, चित्त मन जैसे लोभियाचे. जीव जाओ परी ठेविले पुरोन, आपुले ते धन प्रकटिना. तैसे निज पुण्य मुखे उच्चारोनी, मिरविना जनी प्राणांतीही. जैसी पान्हा चोरी खोडकर गाय, किंवा झाकी वय प्रौढ वेश्या. ना तरी धनाढ्य वेडीला चोरांनी, दाखविणारांनी धनिकत्व. किंवा कुंतीसुता कुलस्त्री साचार, आपले शरीर झाकी जैसे. किंवा शेतकरी झाकी जैशा परी, मृत्तिके माझारी पेरिले जे. तैसे दान पुण्य घडे जे हातून, ठेवी ते झाकून नम्रपणे. बाह्य शरीराचा न हो उपासक, रंजविना लोको लौकिकार्थ. स्वधर्मानुसार आचारे तो जे का, जगी त्याचा डंका वाजविना. जय जय रघुवीर समर्थ.